हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनाली प्रीमिक्स स्पेशल मध्ये तुमचं स्वागत आहे. आजकाल ना असा एक डिबेट चाललेला आहे की व्हेज बिर्याणी म्हणजे व्हेज बिर्याणी नाही आहे, ती असते व्हेज पुलाव. पण जे लोक खातात व्हेज बिर्याणी त्यांनाच कळतं की व्हेज बिर्याणीची पण टेस्ट काय आहे. तर आज आपण असंच व्हेज बिर्याणीचं प्रीमिक्स बनवूया. सुरू करूया आपण बिर्याणीचं प्रीमिक्स. त्याकरता आधी मी घेणार आहे 1 टेबलस्पून काजूची पावडर, 1.5 टेबलस्पून मिल्क पावडर, 1 टेबलस्पून तिळाची पावडर आणि 1 टीस्पून रोस्ट करून ठेवलेला मैदा. मिक्स करून घेऊया हे. 1 टेबलस्पून अनियन पावडर आणि 1 टीस्पून गार्लिक पावडर. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता घालूया मसाले. 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद, 2 टेबलस्पून धणे पावडर, 1 टीस्पून मिंट पावडर, अर्धा टीस्पून आमचूर पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून वेलचीची पावडर. हे सर्व मिक्स करून घेऊया. 1 टीस्पून मीठ. आता आपण ह्याच्यात घालणार आहोत अर्धा टीस्पून बिर्याणी ऑइल. आता हे बिर्याणी ऑइल म्हणजे काय असतं, जेव्हा तुम्ही हॉटेलला जाता आणि पाठच्या टेबलवरती कोणीतरी बिर्याणी आणतं आणि ते ओपन केल्यावरती जो छान स्मेल येतो ना, ते या बिर्याणी ऑइल मुळे असतं. तर हा सॉर्ट ऑफ एक एसेन्सच आहे. तर हा पण आपण घालूया. आता आपण ह्याचा तडका तयार करूया. कढई गरम झाली आहे, त्यात मी 1 टीस्पून तेल घालणार आहे आणि या तडक्यासाठी मी वापरला आहे 1 दालचिनी, 1 मोठी वेलची, 2 छोट्या वेलच्या आणि 4 लवंग, 1 टीस्पून कसुरी मेथी. हे आत घालूया. हा तडका थंड झाला आहे. हा आपण आपल्या प्रीमिक्स मध्ये घालून घेऊया. मिक्स करूया. आता या प्रीमिक्स मध्ये मी ताक घालणार आहे, म्हणजे 1 कप दही आणि 1 कप पाणी मिक्स केलेलं आहे. ते आपण घालून हे मिक्स करूया. या पॅन मध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेणार आहे. तेल गरम झालं की त्यात आपण घालणार आहोत हाफ कप टोमॅटो प्युरी. आता आपण याच्यात भाज्या घालणार आहोत. या 300 ग्राम सगळ्या मिक्स भाज्या आहेत, म्हणजे फ्लावर, वटाणा, गाजर आहे, फरसबी आहे आणि थोडासा पनीर आहे. या सगळ्या भाज्या मी शिजवून घेतल्या आहेत. मिक्स करूया. आता यात घालूया आपला प्रीमिक्स. हे मिक्स करून घेऊया. आता आपण बिर्याणीचे लेयर्स लावूया. हा मी बासमती राईस घेतला आहे आणि हा 90% शिजवला आहे, कारण हा आपल्याला मोकळा होऊन द्यायचा आहे. हा एक राईसचा लेयर लावला. त्यावर मी घालणार आहे फ्राईड कांदे. हे फ्राईड अनियन्स आहेत. उभे कांदे चिरायचे आहेत आणि डीप फ्राय करून घ्यायचं आहे, असे ब्राऊन होईपर्यंत. नेक्स्ट ही जी आपण ग्रेव्ही बनवली आहे प्रीमिक्सची, ती घालूया. पुन्हा एकदा राईसचा लेयर लावूया. वरती फ्राईड अनियन्स आणि ही ग्रेव्ही. आता लास्ट फायनल लेयर राईसचा. वरून जाणार फ्राईड अनियन्स आणि काजू. ही झाली आपली प्रीमिक्सची व्हेज बिर्याणी रेडी. पाहिली ना प्रीमिक्स मुळे किती फटाफट बनली होती. तर ही बनवायची आहे आणि मला कळवायचं आहे की कशी बनली होती ती. अशाच इझी प्रीमिक्स रेसिपीज साठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय रुचकर मेजवानीला.